नमस्कार, मी निकिता वागदे. स्टार एपिक्स न्यूज मध्ये आपण सर्वांचं स्वागत करत आहे आणि बघूया आजचा स्टारचा वार. एक नजर आजच्या हेडलाईन्स वर. मध्य प्रदेश, राजस्थान व छत्तीसगड तीन राज्यात काँग्रेस विजयी, रामटेकात विजय उत्सव. आता बातम्या सविस्तररित्या. रामटेक भाजप व काँग्रेस पक्षासाठी अत्यंत महत्वाची मानल्या जाणारा मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या तिन्ही राज्याचे निकाल सुरुवात होताच सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या तिन्ही राज्यात कोणाची सत्ता स्थापन होईल याकडे लक्ष लागले होते. पण दुपारपासून काँग्रेस पक्षाने तिन्ही राज्यात जोरदार मुसंडी मारत बहुमताकडे वाटचाल करीत असताना पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढत गेले व सायंकाळी रामटेक येथील मुख्य गांधी चौक विजयी उत्साह साजरा करण्यात आला. या ठिकाणी आहोत आपण आता थेट चंद्रबाजी चौकी अटीची आपण या ठिकाणी मुलाखत घेत आहोत. आज पूर्ण भारतात आनंदोत्सव साजरा होत आहे. आज तीन राज्यात आम्हाला बहुमत मिळालेलं आहे आणि या सर्व विजयाचे शिल्पकार आमचे सन्माननीय नेते रावजी गांधी आहेत. सर्व जनता जनार्दन त्यांच्या पाठीशी होते आणि राहुल गांधी हे जनता जनार्दनच्या पाठीशी होते. हा विजय जुलूस आम्ही आमचे स्थानिक नेते सर्वश्री गजू यादव, उपसभापती पंचायत समिती ते सचिन किरपान, युवा नेते सुधरामजी सवालाखे, आमचे ज्येष्ठ नेते, आमच्या काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय नकुल बरबटेजी, अल्पसंख्यकचे अध्यक्ष असलमजी, युवा काँग्रेसचे महासचिव नितीनजी, पी टी रघुवंशी, डॉक्टर सहारे आणि आमचे सचिव बबलू दूधबर्वे आणि इतर सर्व स्थानिक सर्व लोक एका जागी आम्ही आलेलो आहोत आणि स्थानिक सर्व नेत्यांनी म्हणून महात्मा गांधीला पुष्पहार घालून आणि महात्मा गांधीला जय करून हा सर्व जनता जनार्दनचा आभार मानून हा विजय आम्ही साजरा करत आहोत. आणि 2019 सर्व जनता जनार्दन अशीच आमचे नेते राहुल गांधी यांच्या पाठीशी राहील आणि काँग्रेसला 100% यश मिळेल अशी आम्हाला पूर्ण आशा आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व स्थानिक नेते हे एकजुटीने एका जागी बसलेलो आहोत. यानंतर आपण रामटेक क्षेत्राचे जे काँग्रेसचे स्थानिक नेते आहेत रजूजी यादव यांची देखील या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊ. आज मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान या तिन्ही राज्यांमध्ये पुन्हा जनतेने काँग्रेसवर विश्वास दाखवलेला आहे. सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी गांधी यांच्या कर्तृत्वावर विश्वास दाखवलेला आहे. आजच्याच दिवशी त्यांनी अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्षपदाची धुरा सांभाळली होती आणि आज एका वर्षानंतर आजच्याच दिवशी या तिन्ही राज्याच्या जनतेने पुन्हा त्यांना हा विजयाचा जो गौरव दिलेला आहे ते त्यांना यानंतर रामटेक लोकसभा काँग्रेसचे नेते सचिन किरपान यांची प्रतिक्रिया क्रिया या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहे सचिन किरपान. छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान या तिन्ही राज्याच्या निकालाने देशभरातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावलेलं आहे. 2019 लोकसभा निवडणुकीच्या निकालाची ही नांदी म्हणावी लागेल. भारतातल्या जनतेनं आता आमचे नेते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राहुलजी गांधी यांच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे या विश्वासात निश्चितच त्या त्या ठिकाणी त्या त्या राज्यातले स्थानिक नेते तो भरोसा जनतेचा कायम ठेवतील असं मी या ठिकाणी विश्वासानं सांगतो. आणि 2019 निवडणुकीची ही नांदी आणि राहुलजीच्या संघर्षाला बळ देण्यासाठी आम्ही सर्वजण स्थानिक नेते या ठिकाणी रामटेकमध्ये त्या तिन्ही राज्याच्या जल्लोष साजरा तिन्ही राज्याच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. यानंतर नागपूर जिल्ह्याचे अल्पसंख्याकांचे अध्यक्ष असलमजी शेख आहेत, आपण त्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊ. राज्य में जो रिजल्ट आया है वो बहुत बेहतर आया है और ये जो रिजल्ट आया है ये जनता के है. जनता ने इस पे जो कांग्रेस पे जो विश्वास दिलाया है और जो बीजेपी जो सरकार ने जो जनता के साथ में जो वादा खिलाफी की है उसके रिजल्ट है. ये जो जनता के साथ में जो लोगों ने अपना विश्वास कांग्रेस पक्ष पे दिखाया है ये उसकी विजय है और जनता का जो विश्वास है ये कांग्रेस पक्ष की ओर बढ़ता और दिखाई दे रहा है
और आगे भी बढ़ता दिखाई देगा और 2019 में पूर्ण बहुमतों से कांग्रेस सभी स्टेटों में चुन के आएगी, ऐसे हम अपनी तरफ से सोच रख रहे हैं और कार्य कर रहे हैं। या ठिकाणी मध्य प्रदेश असो, राजस्थान असो किंवा छत्तीसगड असो, या ठिकाणी काँग्रेसने विवादपणे बहुमत या ठिकाणी घेतलेलं आहे। या तेलुच्यामध्ये आपण तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नकुल बरबडे यांची देखील या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊ। आज राज्यात माझी राज्यात दाखवलेला आहे जनतेने, काँग्रेसवर राहुल गांधी यांच्यामध्ये विजयाची नांदी आहे असे समजतो। व 2019 मध्ये जनता नक्कीच काँग्रेसवर विश्वास ठेवून पुढील एक वाटचाल करेल व काँग्रेस पक्ष सुद्धा जनतेच्या विश्वासावर खरे खुरे पुन्हा विश्वास दर्शवलेला आहे, याबद्दल मी जनतेचे आभार मानतो। या ठिकाणी काँग्रेसचे बरेच नेते त्यांच्या देखील आपल्या ठिकाणी प्रतिक्रिया देऊ। आज 3 राज्यामध्ये आमचं काँग्रेस पक्षाचा विजय झालेला आहे, हा विजय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी गांधी यांचा आहे आणि या विजयामध्ये तिन्ही राज्यामध्ये जनतेने जो विश्वास दाखवला तो खरोखरच राहुल गांधी यांना बळ मिळेल अशी असा विश्वास दाखवलेला आहे। तरी सुद्धा पूर्ण भारतामध्ये यानंतर 2019 मध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे, त्यामध्ये सुद्धा सर्व जनता काँग्रेस पक्षावर विश्वास दाखवेल असे मला वाटतो। तरी आपले मी 2 शब्द समजतो। या ठिकाणी परत काँग्रेसचे कार्यकर्ते इधर देखो, यहाँ पर पूरे देश में माहौल है, राजस्थान मध्य प्रदेश में हमारे देश के सभी जनता हमारे जो नेता है राष्ट्रीय नेता राहुल गांधी कांग्रेस। आज हमारे यहाँ रामटेक विधानसभा क्षेत्र में कांग्रेस की जीत पे जल्लोष का एक माहौल है और इस माहौल में हमारे रामटेक विधानसभा क्षेत्र की कांग्रेस के देश नेता चंद्रपाल जी चौक से इनके नेतृत्व में और सचिव मामा यादव सचिन किरपान और रामटेक तालुका कांग्रेस कमेटी के अध्यक्ष नकुल बरबटे, अल्पसंख्यक सेल के अध्यक्ष असलम शेख, माजी जिला परिषद सदस्य मोहनजी यादव, डॉक्टर सहारे और नगरजन के सरपंच कामले जी, ये सब लोग इस कार्यक्रम में उपस्थित थे और सैकड़ों की संख्या में कांग्रेस कार्यकर्ताओं ने जल्लोष में भाग लेकर के एक घोषणाबाजी के साथ में महात्मा गांधी जी के पुतले को माल्या अर्पण की। मैं सभी कांग्रेसियों का और सभी जनता का, देश के 3 राज्यों के और 5 राज्यों के सभी मतदाताओं का मनपूर्वक आभार मानता हूँ। इस बात या ठिकाणी झालेल्या 3 राज्यामध्ये निर्विवाद काँग्रेसच्या विजयामुळे या ठिकाणी रामटेकच्या गांधीजवळ तिथे काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषामध्ये फटाक्याची आतिषबाजी व ढोलांचा गजरात या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला। अधिक बातम्यांसाठी बघत राहा स्टार अपेक्षा न्यूज स्टार सवार।